फ्रेंच राज्यक्रांती कोणत्या वर्षी झाली? 1789, 1819, 1979 की 1879? आणि बरोबर उत्तर आहे 1789. अमृतसर शहराची स्थापना कोणत्या वर्षी गुरु रामदास यांनी केली होती? 1577, 1477, 1500 की यापैकी काहीही नाही? आणि बरोबर उत्तर आहे 1577. आशियातील झोपी जागे झाले आहे आणि पृथ्वीवरील कोणतीही शक्ती आता त्याला रोखू शकत नाही हे कोणी सांगितले? महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, ऊर्जा होम की लेनिन? आणि बरोबर उत्तर आहे लेनिन. कोणत्या साली रॉलेट कायदा झाला? फेब्रुवारी 1919, ऑगस्ट 1920, मार्च 1818 की यापैकी काहीही नाही? आणि बरोबर उत्तर आहे फेब्रुवारी 1919. स्वराज्य पक्षाचा मुख्य कार्यक्रम कोणता होता? कौन्सिल प्रवेश, शासक पुनर्रचना कार्यक्रम, घटनात्मक विरोध की यापैकी काहीही नाही? आणि बरोबर उत्तर आहे कौन्सिल प्रवेश. घटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? जे.बी. कृपलानी, जवाहरलाल नेहरू, बी.आर. आंबेडकर की राजाराम मोहन रॉय? आणि बरोबर उत्तर आहे बी.आर. आंबेडकर. बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी आनंद गणित कोणत्या वर्षी लिहिले? 1882, 1800, 1982 की 1895? आणि बरोबर उत्तर आहे 1882. आर्थिक राष्ट्रवादाचे प्रणेते म्हणून कुणाला ओळखले जाते? आर.सी. दत्त, बिपिन चंद्र पाल, मदन मोहन मालवीय की यापैकी काहीही नाही? आणि बरोबर उत्तर आहे आर.सी. दत्त. 1921 मधील मोपला बंड कुठे सुरू झाले? तामिळनाडू, केरळ, कर्नाटक की बंगाल? आणि बरोबर उत्तर आहे केरळ. भारत छोडो अभियान कोणत्या मोहिमेच्या अपयशानंतर राष्ट्रीय काँग्रेसने सुरू केले? क्रिप्स मिशन, कॅबिनेट मिशन, पर्याय अ आणि ब की यापैकी काहीही नाही? आणि बरोबर उत्तर आहे क्रिप्स मिशन. आमचे इतर व्हिडिओही पहा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल चिन्ह दाबा.